एकदम नरम हो आणि आतली बघा जिन्नस सगळे दिसतं. आणि लाडू वेलची पण इली बघी बघ होय, हय वेलची इली, डाळवा इला, शेंगदाण्याचो तुकडो इलो, खोबऱ्याचो पण आहे तुकडो इलो. सगळे जिन्नस. लाडीनं सांगते गोडीनं सांगते मनात भाव आहे बोळा. आता सुरात. लाडीनं सांगते गोडीनं सांगते मनात भाव आहे बोळा. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला. बोला ना. कसं वाटलं गाणं? मस्त ना. मग आता तिळगुळ घ्या गोड बोला म्हणजे काय, तुम्ही गोड बोलतास आमचा गोड ऐकतास म्हणून गोड बोलतास. मकर संक्रांत स्पेशल. आता तुम्ही कसा गोड बोलतास तर कमेंट मध्ये. 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे म्हणून मग तिळगुळाची रेसिपी तर झालीच पाहिजे, बरोबर का नाही? होय, आमच्या परब किचनवर असा, पण ही आम्ही आता त्याच्यात आम्ही घाई दिवाळीच्या नंतर केलेलं आणि सुरुवातच होती चॅनलची, तरी पण बरीच साथ दिला. पण आता ही मालवणी दणक्यात. होय, आणि ह्याच्यामध्ये थोडस ट्विस्ट असा, एक वर्षी काय झालं माहितीये, मी माझ्या मैत्रिणीकडे मकर संक्रांत गेले आणि मकर संक्रांतीने दिले माझ्या हातात लाडू. बारीकसं होतो हा लाडू, मी घेतलंय बारीक. मका झाली खाऊची इच्छा बघून, मस्त दिसत होतं, असे सोनेरी सोनेरी असे चमका होते तीळ त्याच्यावरचे, म्हणून मी घेतलंय, दाताखाली घातलंय, तोंडात इलो लाडू दाताखाली, आणि बाप रे जो माझं दात तुंडाचं वाचलो ना, असे लाडू नको बाबा. ते काय असतात, काही साखरेचो पाक घालतात, अर्धो चिकीचो गुळ, अर्धो साधो गुळ, आणि आपलं पाक मरणाचो तो ढेपोच्या ढेपो घातल्याने की तो मेल्ट होईपर्यंत तो पाक लय कडता, मग ते लाडू होतात कडक. आज जे वहिनी तुमका दाखवतली ना ते लाडू तुमचे अजिबात कडक होत नाही. ते लहान बाळ दात नसलेला आणि वयस्कर मासून दात नसलेला ताव खाऊ शकता. बरोबर, ती 2 माणसाकडे लाडू खाऊचच बाई. मी सांगितलंय ना, छोट्या दात नसलेल्या पोरांका आणि दात नसलेल्या आजी आजोबांका सहज खाऊ घेतलो. मस्त हो, नरम. हा, आमचा चिनू आना त्याका दात नाही इलेत, पाहुणे म्हणतात, तर आपण चांगले लाडू असे करून लाळ गळत खाता. लाडू असे वितळतात ते अशी लाळ मस्त गळतात, त्याच्या सकट खातात. तसे लाडू आज तुमका आम्ही दाखवतो, एकदम हा तोंडात विरघळणारे. आता लाडू करू, पहिली गॅस पेटूया, तशी पूर्व तयारी करून घ्यायची, मग काय वेळ लागत नाही. म्हणतात ना 5 मिनिटात लाडू. आता तीळ तुम्ही काळो साधो तीळ असतात घरात, तो घेतलास तरी चालत, पॉलिशवालेच होयत असा काय नाही, गावले तर घेवा, नाही गावले तर साधे घेवा. पण मला हे पॉलिशवाले आवडतात. हा, पण आता तुम्ही म्हणशाल पॉलिशवाले तीळ भाजलेले कळतात की ते सोनेरी होतं, मग काळे तीळ भाजलेले कसे कळतील? हे पण फुलतात, पण आणि तीळ एक आहे तडतड उडूक लागतात. तो प्रमाणपत्र काळे तीळ भाजले तर, काळे म्हणजे काळे नाही, ह्याच्यात ब्राऊन कलरचे असतात ते पॉलिशवाले कसे दिसतात मस्त, त्याच्यामुळे आम्ही पॉलिशवाले घेतो. आणि हे जरा भाजूची मेहनत पण आहे. बरोबर, तिळात 3 प्रकार असतात, हे एकदम सफेद, त्याच्यानंतर जरा सोनेरी, आणि त्याच्यानंतर एकदम काळे तीळ. थांबा दाखवणे. हा, आता ह्यो तीळ आहे ना, मी पाव किलो घेतलंय, आणि ह्यो आता आपणा मंद आचेवरच फुलून भाजू कयो. तुम्ही मोठी गॅस केलास तो खय भाजतलो, खय नाही भाजतलो, आणि आपला हाताचा व्यायाम तर होयोच. आणि ह्या पाव किलो तिळासाठी किती गुळ घेतले? पाव किलोच गुळ घेतला. तुम्ही कमी जास्त करू शकतास, म्हणजे 50 ग्राम. आणि ह्या मी प्रमाण कमी जास्त झालं तरी चालता, पण एकदम कमी पण नाही, तेवढाच घ्यायचा असता. तुमका लय गोड नाही खाऊची इच्छा तर 50 ग्राम कमी करा, 200 ग्राम घेवा. पण ह्यो गुळ आहे ना, मी चिकीचो घेतलंय. तर कढई तापली, मी हे सगळे तीळ घालून घेतोय, आणि आज आपण मीडियम ठेवायचे आणि सतत ढवळत राहायचा. तिळाचे फायदे भरपूर आहेत, पण माझ्या आईने एकच सांगितलेल्यान, एक तीळ 7 भावंडांनी कसं वाटून खाल्यानी, ते आता मी कधी बघितलंय नाही. गुगलवर एकदा सरोजाक सांगतले माका दाखव बाय कसं एक तीळ वाटून खाल्यानी. आता काय माहिती त्याच्या आईन काय डोक्या लावल्यान. असे 4ही बाजून ढवळायचे, म्हणजे कसे सारखे समबाजून ते भाजूक वयत. नाही तर तुम्ही मध्येच असे ढवळत रावलास तर मधलेच भाजतले, मग कडेचे करपान जातले. पण माझ्या आई म्हणा, तीळ खावे आणि माणूस तिळान वाढता, म्हणजे कसा एकदम बरकत कधी येत नाही. शून्यातून वर यायचा तर तिळान वर यायचा. तीळ सोनेरी झालं, मग सोनेरी झालो, डबल झालो, आणि फुगलो सुद्धा, त्यांची पोंटा फुगूक लागली. म्हणजे मी आता हे किती 5-6 मिनिटं झाली मका भाजून,
इतपत बस झाले, कारण गुळाचो कलर पण येतलो हा आणि म्हाका दिसतो भाजलेले. आणि खमंग वास पण इलो हा ना. इलो इलो खरंच इलो. आता गॅस करते बारीक, गॅस घालव नाही बारीक करते आणि हे काढून घेते. आता आपले साधे तीळ असतात तसे दिसूक लागले हे तीळ. ब्राउनिश. आणि ह्या मी 100 ग्राम शेंगदाणे भाजलंय, साला काढलंय आणि असा ओबडधोबड जाडसर असा कुटके. एकदाच फिरवलंय पल्स मोडवर. आणि ही डाळवा घेतलाय 50 ग्राम. आणि हो खोबऱ्याचा एक तुकडो घेतलाय, ते आपण जरा चव छान लागतात. तुमका आवडत असाल नाही घातलास तरी चालात, पण एकदा घालून बघा, चव भारी लागतात. सुकं खोबरं. हा, आणि ही वेलचीची. वेलचीची पूड. 1 चमचो तूप घेतलंय. हय तुमका आवडत नसत तर तेल घातलास तरी चालात. जो गुळ आहे ना तो बारीक केलेलो घालायचो. गुळ कधी पण खडो नाही घ्यायचो, एकदम बारीक करायचो. आता हे तुकडे केले तरी पण किती एकटा इलो होतो बघा. टाईट मारतं. टाईट मारतात, चिरते वेळी पण टाईट मारतात चिकीचो गुळ. आता लगेच मेल्ट झालं. गुळाचो कधी पण खडो नाही घालायचो, की त्या तो मेल्ट होईपर्यंत तुमचं गुळ करापतलो, काळो पण पडतलो आणि पाक पण जास्त कडक होतला आणि लाडू होतले कडक. आता ह्यो काविल त्याच्या साह्यान मी असो बारीक असो त्याका थयच्या थय चिरडतय आणि ढवळून घेते. गॅस एकदम बारीक. याचं काय पाक करताना. पाक नाही करायचो, विरघळायचो. पण गुळ कसो शिजलो म्हणून ओळखायचो पाक. एका असो फेस येतलो. ह्यो बघा काविल तो काढलाय की असो फेस येतलो. ह्याच्याने समजायचं आपलं पाक शिजलो. गॅस बारीक करायची आणि कसा ओळखायचा, वाटीत आता पाणी घेतलंय आणि त्याच्यात हे 2-3 थेंब गळवायचे. आता हे 2-3 थेंब गळवले ना ते पाण्यात असे बघायचे हलवून, विरघळले नाही म्हणजे आपलं पाक इतपत बसा लाडू. अरे चिकटलं. हा हा असं एकदम हे होतं. काढून बघू. हा बघ ना. हा मस्त फेस इलो. मग आमरसाची आठवण येईल. आता काय करायचं. आता जानेवारी महिन्यात का मे महिनो आठवता आमरसाचो. आता ह्यो पाक झालो. गॅस बंद करायची आणि हात जरा फास्ट चालवायचे की त्या गुळ लगेच कडक होताला. आणि हे मिक्स करूक नको काय पटापट. ही शेंगदाण्याची भरड, त्याच्यानंतर ह्याचा डाळवा, भाजलेली डाळ ती, ह्या सुक्या खोबरा आणि हे तीळ. ह्या गोष्टी पटापट घालून घ्यायच्या याच्यामध्ये. नाहीतर काय होतं. नंतर गुळ लगेच खाली डसतला आणि थयच्या थय मग चिकी तयार होईल. आणि ह्या आता पटापट ढवळून घ्यायचा. वेलची कधी घालताय. वेलची घालतले नंतर नाही, आताच घालतले. जे का वही त्यांनी गुळाच्या पाकात घातलास तरी चालत. ही बघा वेलची पूड. मी काही साखर घालून वाटलंय नाही, थयच्या थयच आपले लाटणा मारलंय. आता हे कसे असे गरम गरमच तिळाचे लाडू वळवूचे असतात. हात भासतात म्हणून काय काय बायका कंटाळो करतात आणि आपले इकत आणतात. इकत आणलास तर माझा काय म्हणणार नाही, पण हे लाडू करू काय वेळ लागत नाही. जास्तीत जास्त पूर्वतयारी करून ठेवलास तर 5 मिनिटात लाडू होतं. हा सगळं काय केलं जातं, ढवळून घेतलंय, एकत्र करून घेतलंय. हा सगळा सुगंध तर भारीच इलो. वाटतं आता उचलून असेच खावे, पण आमका कसे दाखवूचे आहेत ना संक्रांती दिवशी देवा 5 लाडू. आता हे कसे गरम गरमच आपल्याक बांधूचे आहेत. थंड झाला ना की ते परत तुम्ही गरम करू गेलास तर लाडू येतले, पण ते लाडू कडक होतले. म्हणून काय करायचा, 1 चमचो घ्यायचो. जेवढा आपल्याक वया तेवढा बॅटर घ्यायचा. हातात आता ह्या गुळाचं पाणी दाखवलंय ना, ताच पाणी जरासा चोळलंय एकाच हातीत. तुम्ही तूप पण चोळू शकतास. आणि ह्या चमच्यावरचा सगळा काढून घ्यायचा. असं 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 दाबायचो की त्या नरम आहे ना तो. आणि मग त्याका असं सेप द्यायचो. झालो. जरा गरम असल्यामुळे तो नरम असतलो. जरा थंड झालो की तुम्ही मारलास किंवा ताटात टाकलास तर टंग आवाज इल्याशिवाय राहणार नाही. आता तुमका एकसारखे लाडू वयत ना तर या बघा, ही माझ्या बारक्या झिलाची ट्रिक ता मीच त्याका शिकवलंय. आणि हे एक समान लाडू होत. फक्त काय करायचे, 2 चमचे असे जर चमचे तुमच्याकडे असतील तर साईडचा असा काढून टाकायचा आणि हे असे असं चमचं जरासं मारायचो 2दा. आवाज तर असं आवाज येलो की समजायचो तुमचं लाडू चमच्यातलो सुटलो. दणक्यात
ह्यो बघा, ह्यो बघा, इतको गोल शेप. आणि आपण गुळामध्ये तूप घातलं ना म्हणून त्याका ती चकाकी पण इली आहे बघा. मस्त हो. आता हे लाडू कसे एक टाइम केले तर होतं, कमी असतील पाव किलोचे तर होतील, पण आता अर्धा किलोचे होत आणि थंड झालं तर कडक होतील. म्हणून घरात कोण असतात तर बोलून घ्यायचं, मी आयक घेते नाही तर सरोजक घेते. या बघा हिला बघा. तुमने पुकारा और हम चले आए रे, जान हथेली पे ले, लाडू हथेली पे ले आए रे. हात भाजतो ना म्हणून हथेली पे ले आए जान. कैसा लगा गाना? मस्त मस्त. आता तुम्ही उखाणा घेतलात? उखाणं आता आठवलं ना या घेऊचे, पण आता हे का घेऊचे आमका मस्त. संक्रांत. आपण गरम लाडू असले ना की असे पटकन वळतात बघा. असे ते पसके लाडू बरे नाही वाटत. हा. ते काय काय लाडू असे आपण नाही केले ना तर मग ते बसतात. म्हणून लाडू ना असं व्यवस्थित असं वळ होय. मी काहीतरी ऐकलंय हा, की ह्याच्यात हवा जाता आणि मग ते तो हात भाजत लाडू असत तर वरसून अशी फूक मारायची हा. आणि असं करायचं. बघा झालं. स्वतःला स्वतः ऐसा. पण बरे वाटत थंडीत असे बांधूक ना. थंडी में गर्मी का. ऐसा. वैसे मैंने सुना है मकर संक्रांती मध्ये ना फेमस आहे. माझी रास पण मकर हा म्हणा ना. मकर संक्रांतीत काय होतं माहितीये, सूर्य मकर राशीत प्रवेश करता. आतापासून माझे चांगले दिवस सुरू होतले. याचा हात मोठो आहे, लाडू मोठो बांधताय हो बघा. तिथं पण मोठे आता कोणा कसं बारक्या का तिने तिथं मोठो हात दिवो. तर बोलता बोलता झाले आमचे 10-15 मकर लाडू. संक्रांती कायच कपडे घालू आहे हा. ती सुद्धा एक प्रथा. आणि वर जर तुमचा चान्स गावलो तर पतंग पण उडवून घ्या या वर्षी. पतंग उडवा, ती काळी साडी नेसा, काळे ड्रेस घाला. हा मस्त मस्त. ज्याची मकर संक्रांत पहिली असते ना लग्नानंतर, त्याची तर काय दणक्यात मकर संक्रांत होते. पण बिचारू कोविड खायसून इलो. तो काय इलो म्हणतात ना, संक्रांत इली काय तुझ्यावर, तसं तो कोविड इलो. ही पण म्हणा संक्रांत इली तुझ्यावर वाटता, तसं इलो तो. आणि या आता- संक्रांतीवर कोविड इलो. आता ह्यो लाडू कसो मी सांगितलंय ना, छोट्या दात नसलेल्या पोरांका आणि दात नसलेल्या आजी आजोबांका सहज खाऊ घेतलो. मस्त हो नरम. झाले हा लाडू अशा प्रकारे वळवून झालेले हो, असतात. तू काही एक टाकूच आणा चमच्यातलो होय होय. आवाज येऊसाठी. द्या द्या द्या. बघा हे बघा. टाक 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 टाक. जोरात मार. हा, याचा आवाज लाडूचा. हा. दुसऱ्या बाजून पण मार. होय होय पलटलंय काय. हा. हे बघा साधी सिंपल ट्रिक. त्याका हात बाजूची भीती ज्या वाटते बायकांना ना लाडू करून विकूचे आहात ना त्यांनी अशा पद्धतीने लाडू करा. किंवा कोणाचा हात भाजत असतात त्यांना पण असे केले तरी चालतात. काय काय जणांचे हात नाजूक असतात माहितीये. जरा काय लागला ना हे बघा लाल झाले. हा. नाही म्हणता तरी लाल झाले. आणि ह्याचा एक्स्ट्रा असताना तर असा काढून बाजू टाकू आहे. माझे हात तसे थोडे नाजूक नाही आता बघा. माझे लाल नाही झाले. काय काय जणांचे असतात त्यांनी असं प्रयोग केला ना तरी परफेक्ट. त्याच्यासाठीच दाखवलं आम्ही तुमका. ज्यांका कंटाळा येता हात भाजतात हे. ती कसे चिकाटतात ना गुळाबरोबर. झाले आमचे लाडू. आमचे लाडू झाले. अशा झटपट अशा संक्रांती स्पेशल तिळाच्या लाडूची सांगता मी एका उखाण्यान करते. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, श्रीकांतरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. अरे वा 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 वा. आता तुम्ही घ्या. लाडूचा आता मी 2 उखाणे घेतले, पण त्याच्या आधी माझ्या सासूक पण आवडतं दुकाने ऐकू, म्हणून मी आधी सासूबाईंका आव्हान देण्यासाठी एक उखाणं घेतय. तिळाच्या लाडू सोबत वाटते हलवा, तिळाच्या लाडू सोबत वाटते रंगीत हलवा, शांताराम रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. हो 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 हो. मी आई वडिलांसाठी घेतलंय, बहिणी सासूबाईंसाठी घेतलंय. हा, आता सासूबाई गेली, आता तिका दुसरा नाव ऐकूचा. आता दुसरा नाव घेते. ती कॅमेरा देवायच लागता. हा. ती मागे हा. माग्या आता हळदी कुंकूचा व्हिडिओ येतली, आशीर्वाद घेणार तिचा. हा. आता दुसरा नाव हा, तिळाचे लाडू गरम गरम वळविते, तिळाचे लाडू गरम गरम वळविते, हळदी कुंकू असेल तेव्हा तुम्हा सगळ्यांना कळविते. बरोबर. खाली येवा हा नक्की. आम्ही तुम्ही आमका ना व्हॉट्सअप करा नाही तर कमेंट करा. जर तुमका हळदी कुंकूचा समारंभात आमच्याकडे येऊचा असा तर. हा, बरोबर नाही? नक्की यावा. होय. गोड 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 सगळा सगळा गोड होऊ गया.
बरोबर. ह्यो कोरोनाही जाऊ गयो आणि सगळ्याचो शेवट गोड होऊ गयो. चला अशा प्रकारे आता नक्कीच सांगता कर तू. हम्म. तर तुमका आमची ही साधी सोपी जर मकर संक्रांतीच्या तिळाच्या लाडूची रेसिपी आवडली असाल तर आमचा परब किचन तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नेहमी हसत रवा, गोड बोला खात रवा आणि काय तिळगुळ घ्या ओ गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. आमचं गोड गोड आवाहन. हम्म. चला नमस्कार. धन्यवाद.